नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणानंतर झालेली शरीराची झीज कशी भरून काढावी, बाळंतिणीचा आहार कसा घ्यावा, बाळंतिणीची आणि नवजात बाळाची सुरुवातीला कशी काळजी घ्यावी, तसेच बाळाच्या विकासासाठी भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत। आज आपण बाळंतिणीला देण्यासाठी पौष्टिक चविष्ट अशी कुळिथाची खिमटी बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी हे कुळीथ घेतलेले आहेत। कुळीथ हे कडधान्य आहे, ज्याला की हुलगा असेही म्हटलं जातं। तर आता 5 ते 6 मिनिट मी मंद गॅसवरती हे कुळीथ भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्सरला त्याची बारीक पूड करून घेणार आहे। कुळीथ भाजल्यामुळे ते पचनास सोपे जातात आणि त्याचे मिक्सरला पूड होण्यासाठीही मदत होते। एक रवाळ अशी पूड तयार करून घ्यायची आणि त्यानंतर ही पूड मी पाण्यामध्ये मिक्स करून त्याची पेस्ट करते, म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर याच्या कुठल्याही गुठळ्या होणार नाहीत। बाळंतिणीला जर गरोदरपणात मधुमेह, मूळव्याध, कोलेस्ट्रॉल असे काही त्रास चालू झाले असतील तर त्यांना नियंत्रित करण्यासाठी ही कुळीथ खूप उपयोगी आहे। तसेच पाळीच्या तक्रारी दूर करण्यासाठी ही कुळिथाचा खूप चांगला फायदा होतो। बाळंतपणानंतर बऱ्याचशा स्त्रियांना मूळव्याध जाणवू लागतो, तर त्यासाठीही हा खूप फायदेशीर ठरेल। आता मी पॅन गरम करून त्याच्यामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। पाणी व्यवस्थित उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घेऊया। गुळामुळे बाळंतिणीला शक्यतो साखर देण्याच्या ऐवजी गूळ द्या, म्हणजे त्याची पौष्टिकता अधिक वाढेल, चवही छान येईल आणि वजन नियंत्रित राहण्यासाठी तर मदतच होईल। आता पाणी व्यवस्थित उकळून गूळ वितळून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे ही कुळिथाची पेस्ट घातली आहे आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि साधारण 3 ते 4 मिनिट आपण याला एक वाफ काढून घेऊया। आपण ज्या पद्धतीने शिरा बनवतो त्याच पद्धतीने ही खिमटी बनवायची। अगदी झटपट तयार होते। बाळंतिणीला एक वेळचा नाश्ता म्हणून किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी तुम्ही अशी खिमटी देऊ शकता। बाळंतिणीचं दूध वाढवण्यासाठी खूप उपयोगी ठरते। तसेच कुळीथ हा प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, आयर्न, कार्बोहायड्रेट, फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत आहे। बाळंतपणानंतर झालेल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, ताकद मिळण्यासाठी, त्यासोबतच बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, जर पोट बिघडलं असेल तर पचन सुधारण्यासाठी, रक्तशुद्धीसाठी, पित्त कमी करण्यासाठी, सर्दी कफ कमी करण्यासाठी अशी खिमटी तुम्ही लहान मुलांना किंवा बाळंतिणीला देऊ शकता। ही पचनास अगदी सोपी असते, त्यामुळे तर याचे खूप सारे फायदे बाळंतिणीला होतात। याची पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये एखादं फळ किसून टाकू शकता, तूप घालू शकता, ड्रायफ्रूट पावडर, खजूर किंवा जायफळ वेलची पुडेही घालू शकता। त्यामुळेही याची चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढायला मदत होईल। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी याचे व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला सबस्क्राइब करा, शेअर करा, लाईक करा।